7 शो एका वेन्यूचेर येतायत म्हणून. सो कोंकणी भाशेन एक पावल मारला साहित्य अकादमीचो दर्जो मेळ्ळो, मागीर राजभाशा सगळे जाले आनी आयज कोंकणीन आनी एक पावल मारला ते जागतीक स्तराचेर पावला एका दिसाक 7 प्रयोग करून. फुडलें तुमचें आतां हें कितें स्वप्न कितें हेज्या फुडें परत टूर बा कितें आसतलो तुमचो? कितें म्हणलें? टूर बा कितें आसतलो? आउट ऑफ इंडिया आसपाक शकता. आसूं येता. तो डिपेंड आसता प्रोडक्शन कशें येता आनी कशें लोकांक आवडटा ताचेर. तुमी जर फुडलें कितें म्हणलें जाल्यार आमचें नक्कीच एक स्वप्न आसा की आमकां आतां मेरेन आमी ऑडियन्स तयार केला कोंकणीन नाटक पळोवपा खातीर, पूण फ्युचरा खातीर जर ऑडियन्स तयार करतलो, कारण आतांचें डिजिटल वर्ल्ड जाल्लें आसा आनी ह्या डिजिटल वर्ल्डान भुरगीं फक्त मोबायलाचेर आसतात. सो ल्हान भुरगीं कितलीं कोंकणी कडेन वळटलीं किंवा कोंकणी नाटका कडेन वळटलीं हो सगळ्यांत व्हडलो क्वेश्चन आसा. सो आमच्या खातीर आमचो फुडलो प्रोजेक्ट आसा तो ल्हान भुरग्यांक ऑडियन्स म्हणून तयार करपाचो. सो आमी मे बी बालनाट्य घेवन येवपाची आसा. वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडिया तुम्हा सर्वांना आदरणीय नमस्कार. काल 18 मे 2025 पंडित दत्तात्रय सभागृहामध्ये ऑडिटोरियममध्ये दत्ताराम ऑडिटोरियममध्ये काल कलाचेतना वळवई यांच्या अंतर्गत आणि लेखिका सुचिता नार्वेकर आणि दिग्दर्शक राजदीप नाईक ओके आणि प्रोड्युसर राजदीप नाईक यांच्या अंतर्गत त्यांनी गाव चला जाणतो याचे मॅक्झिमम शोज जे आहेत ते काल त्यांनी त्या ऑडिटोरियममध्ये सादर केले. आता त्या शो सध्या ड्रामाचा हा एक कोकणी ड्रामा आहे. याचं एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी मॉर्निंग 7:30 to 12:30 इव्हिनिंग म्हणजे नाईटपर्यंतचे हे सलगरित्या 7 शो त्यांनी एकाच दिवसात 7 शोज एकाच ठिकाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं की एकाच टीमद्वारे ते सादर करण्यात आलेले आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कारण का असा रेकॉर्ड हा पूर्णपणे ग्लोबली म्हणजे जगातला हा फर्स्ट रेकॉर्ड आहे बाय हुकॅन ग्रुप. कारण का जेव्हा आम्ही याचं R&D केलेलं म्हणजे जेव्हा आमच्याकडे ॲप्लिकेशन्स आलेले आहेत आम्ही त्याच्यावर R&D केली. R&D पूर्णपणे नॉट ओन्ली फॉर नॅशनल इंटरनॅशनल R&D चालते आणि त्या R&Dमध्ये हे झालेलं त्या रिपोर्ट्समध्ये आलेले आहेत की आत्तापर्यंत कोकणी ड्रामा हा पूर्णपणे जो व्यावसायिक ड्रामा आहे हा आत्तापर्यंत 7 शोजमध्ये नाही झालेला आहे. मराठी रंगभूमी किंवा अदर आपले वर्ल्ड थिएटर्समध्ये खूप काही रेकॉर्ड्स झालेले आहेत, पण 7 शो कंटिन्युअसली सादर करण्यात आलेला रेकॉर्ड हा पहिलाच रेकॉर्ड आहे. वी आर फ्रॉम मुंबई. कोकणी आम्हाला लगेच नाही समजलं म्हणजे मला स्वतःला 5-10 मिनटं समजायला वेळ लागला. पण मी फार आनंदाने सांगेन की आर्टिस्टने जो काय परफॉर्म केलेला आहे त्यामध्ये जी डायलॉग डिलिव्हरी आहे, जी स्टोरी टेलिंग डेप्थ ऑफ स्टोरी टेलिंग आहे ती एवढी स्ट्रॉंगली होती की 10 मिनिटानंतर समजायला लागलं की एक्झॅक्टली त्या नाटकाचा विषय काय आहे, सब्जेक्ट काय आहे. कारण हे नुसतं एंटरटेनमेंट नव्हतं तर त्यामध्येच त्यांनी एंटरटेनमेंटबरोबर त्यांनी सोशल मॅसेजही त्याच्यामध्ये ॲड केलेला होता आणि तो फार इझिली गेलेला आहे. आवय ही सगळ्यांत इम्पॉर्टंट आसता आणि आमी ह्या नाटकान म्हादय आमची आवय म्हणल्या आणि त्या आवयन आज गोंयचो हो विश्वविक्रम आमकां करून दाखयला. सो म्हादय आमच्या खातीर कितली इम्पॉर्टंट हें गोंयकारांक कळ्यार बगर रावचें ना. कारण उदकूच फक्त ती तानूच दिना जाल्यार आपल्या भुरग्याक नांवूय वयर काडटा आणि त्याच म्हादयन ह्या भुरग्यांचें कलाचेतना वळवयच्या भुरग्यांचें गोंयकारांचें नांव वयर काडलां आणि तें सदांच वयर उरतलें आणि ती आवय म्हणूनच आमच्या खातीर उरतली. हो रेकॉर्ड आमी खरेंच तिच्या पांयार ओंपतात. तिच्या खातीरूच हो रेकॉर्ड जावपाक पावलो. कारण आनी खंयचेंय नाटक अशें जाल्यार म्हाका दिसता इतलें वयर वतलें काय आमकां खबर नाशिल्लें, पूण जाका आमी आवय मानली त्या आवयन आमकां जाता तितलो भरभरून आशिर्वाद दिला आनी दीत आसा. ह्या टिमान जे परफॉर्म केला ते पळोवन एक्चुली फूल गोवा प्राऊड फील करता आणि जो एनर्जी लेवल तेंच्यांनी दाखयला जे स्टार्ट टील एंड जे तेंच्यांनी एनकरेजमेंट दाखयला. इवन भूमी इतले धाकटे आसून जे आमी म्हणटा की सगळे भुरगे फोनान घुसता, पूण हे धाकटेले चिंटूकले जे टॅलंट दाखयला ताका खरोच वालोर आणि सगळ्या टिमाक कॉंग्रॅच्युलेट करून येस थँक्यू सो मच. सगळ्यात महत्वाचें म्हणल्यार दीस रेकॉर्ड हॅज बीन डन बाय गोवन्स फॉर गोवन्स अँड फॉर गोवा. हांव तुमकां इतलेंच लास्ट सांगूंक सोदतां डोनेशन्स आमकां दिला ते गोंयकारांनी दिला. थिंगा लोक बसला सकाळीं 7:30 गोंयकार, फाटल्या स्टेजीन सावंड लायट्स थिएटराचो लोक आख्खो गोंयकार, रांदून पळय आमकां दिताले ते गोंयकार, केमिस्ट आमचो सारको गोंयकार. फक्त आमची 2 जज येयल्या ती भायची,
Baki, everybody is from Goa, from the people who acted on stage, off stage, around the stage, did the promotions. So this is a very proud moment for Goa. This was done for Goa, and this is very, very proud for all of us over here that each and every single one of us was a Goinkar who did this, and that's an achievement like never before. We should be very proud to be Goans.